आयल्या बापा तुझे चरणी करच्याक तुका स्तुती आराधन आयल्या बापा तुझे चरणी करच्याक तुका स्तुती आराधन आयल्या बापा तुझे चरणी करच्याक स्तुती आराधन आयल्या बापा तुझे चरणी करच्याक स्तुती आराधन देव तू आमचो भोगया करता नमस्कार देव तू आमचो बोधया सर्पण करता नमस्कार गजुराया मोकळीसा करता स्तुती आराधन जेजुराया मोकळीसा करता स्तुती आराधन जियोनासाय आमच्या काळजात अर्पण करता नमस्कार जीवनासाय आमच्या काळजात सर्पण करता नमस्कार लाजरसच्या मोगळाची सूत तुका जावं महिमा वंदन अर्घ आणि स्तुती भाग्य प्रत्येक तरान कागद जतेसान भाग्य दैवी सकत आम्ही अनुभव कर म्हणूया सत्मंता देवा सर्वपिता बापा सर्गानी पृथ्वीच्या रचनाला आणि येशू ख्रिस्ता त्याच्या एकल्याच पुत्रा आमच्या सुम्या जो पवित्र आत्म्याने हृदय समावलो अवकार मर्यादान जन्मलो पाच पिलातका ताणे कष्ट सोसले ताका क्रुसार चढलो सामेलांतलो जीवन जालो सर्गार चढलो सर्वपिता देवाच्या उच्चार बसला थैता जिव्यांनी मेल्यांची मुक्ती करून येतलो सत्मंता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभे भक्तांचो एकता पातकांचे भक्षणे कुडीचे जीवनपण सस्नाचे जीवित आमेन आमच्या पासर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज चमकायो तुझी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं आमचो दीस पडतो ग्रास चमका दी आणि आमी आमचे सुकेल्या मोक्षितांव तशी आमची पातकां भरोस आणि आमकां तालेन पडूंक दिनाका पूण वायट न्याय आमकां निवार उतर प्रायच्या आसा खंय भितर आसा उदक खंय पडना त्या स्वतर आसा ह्या कॅम्पस सभेत तुमी आसात तुमच्या खातीर आमी मागतले आमचे नमान बरे करपी आमरलेले समिती सांगता श्राम ते स्तेव and thank for the Jesus भगवंती मरिये देवाचे माये आम्हा उभ्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार नमान बरे करपी आमरलेले समिती सांगता श्राम ते स्तेव and thank for the Jesus भगवंती मरिये देवाचे माये आम्हा उभ्या खातीर विनंती कर
आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Naman may gurpamurlale sumiti sangat asram te Steven Steifa dishi Jesu. भगवंती मरिये देवाची माई आम्हा बापया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार Nama आमेन. pani puta आणि पवित्र आत्म्या. जसं आधी तसं आता आणि सदां सर्वदा आणि आमेन. आम्ही ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या पदकाच्या जेजू परिपूर्णतेसाठी हांगा असता जण एकल्या भाव भयणां तुझ्या मुखार उबारता ऑनलाइन ऑफलाइन ताची गरज तुझ्या मुखार उबारता. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या आमच्या मागून सगळ्या सगळ्या पिढी असता तुझ्या मुखार उबारता. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर. कष्टाच्या पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट ससनाच्या कर. बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या चौथा खंड मागता हांव म्हणजे जेजू फलांच्या क्रेस्त कन्व्हेन्शन आज जाल्यार जाण क्रमांक शांती समाधान बेसम आशिर्वादा कष्टांनी सकाळी ते म्हणजे बसून आसा ह्या पावसाची जालारी तुझे बरोसो काकुती खातीर उलो मारते आसा दैवीक तेरसान भाग घेवन आसा. जेजू ताच्या आदार पाव तुझी काकूत आमचेर वतय सोम्या म्हणून आमी तुका उलो मार म्हणटा. जेजूच्या कडेन कशा पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर. कशा पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर. पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कर. कशा पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कर. कशा पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर. पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर. पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर. पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर. पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर. कशा पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या मोगाळा परिपूर्णतेसाठी जेजू आमचे दियेस तुझ्या मुखार उबारता. हर एक ह्या जगांक बिस्पांक सगळ्या प्रत्येक तरान कष्टतल्यांक तुझ्या मुखार उबारता. सगळे युवा जाणां तुझ्या मुखार उबारता. येसू म्या जेजू आयचे सायले सगळे युवा जाणां तुझ्या दैवी सक्तेन बघ तुझ्या कृपेन बघ दैवी सक्तेन बघ अभिषेक कर आशीर्वादित कर. जेजूच्या कडेन कष्टाच्या पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कडेन कष्टाच्या पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर. कष्टाच्या पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कडेन कष्टाच्या पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कडेन कर. कष्टाच्या पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर. कष्टाच्या पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कडेन कष्टाच्या पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कडेन कर. कष्टाच्या पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कडेन कष्टाच्या पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर. कष्टाच्या पश्चाव मारिफा. आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परिपूर्णतेसाठी मोगाळा इश्टा जेजू ह्या सगळो सकाळी तो येतो पण तुझ्या मुखार आमी रावल्या. जेजू आमकां कोणाकी तूं खाली आतां धाडचो नाय. आमकां जण एकलो तुवें आशिर्वादीत केलाय. बेस्तांवांनी बरलय पाडचे आमचे पैण आशिर्वादीत कर. सर आमची मागणी जेजूक समर्पण दिवन ह्या साक्रामेंताच्या जेजूचे आशीर्वाद घेवच्याक आमकां समी तयार करया. Yedia oda sacramenta sastanama coroya purvi
novio rite adaria solvon vecha ascatvisya pavartache baldevya जशे बापा तशेच पोता उल्हासाने स्तुतीचा पदवी महिमा ससना ससना एकाच ताळ्या अर्सेता तुका दोघांच्या स्पिरिता समासमे नावाडता प्रार्थूया. हे देवा, विचित सक्रमेंता काल तुझ्या कश्टांचो उगडास तुवें आमकां सोडलोय. तुजी सोडवणेचो फळ सदांच आमचे ते आमी बगेसारको तुजे कुडीच्या आनी रक्ताच्या पवित्र मिस्तेरांक आमी मान करूंक आमकां दायेन फावो कर. जो जियेताय रास करताय ससनाच्या ससना. मोगाचेनो सक्रमेंताचे बेसांव आमी स्वीकार करता आसतना आज प्रत्येक जावन परगांवांत वावुरतल्या हर एका भावा भयणीक जेजूक आमी समर्पण दिवया. त्या सक्रमेंतांत असल्या जेजूची सगत ताची कृपा परगांवांत काम करच्या आनी वावुरच्या आनी शिकच्या हर एकल्याचेर वाळोवन दी म्हणून आमी मागया. कैसर वो सोधून बरी भलायकी तूं सोयस मुसो सोमिया कोण कर म्हाका वेगी कैसर वो सोधन करे जीवित तोच जीव आनी जीवन भर म्हाका पाय सर्गाक शाबी